नमस्कार, मी ग्राफ्ट्स. मी 7 महिन्यापूर्वी न्यू रूट्स कॅनल इथं माझे हे ट्रान्सप्लांट झालेले आहे. 7 महिन्यापूर्वी मी नाशिकमध्ये 2 ते 3 ठिकाणी चेक केलं होतं, पण मला इथे बेस्ट सर्विस वाटते. ते 7 महिन्यापूर्वी मी आलो तेव्हा मॅडम मला इथे भेटल्या. तर मॅडमने खूप छान एक्सप्लेन केलं. आज माझे तुम्ही बघू शकता डेन्सिटी खूप छान आहे. तर मी इथे खूप खुश आहे इथे ट्रान्सप्लांट केल्याबद्दल. थँक्यू न्यू रूट.